पावसाळ्याचा सीझन चालू आहे. सगळ्यांनाच आवडणारा असा मी वडापावची रेसिपी घेऊन आली आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. 10 ते 12 कढीपत्त्याचे पानं, कोथिंबीर, 1 इंच अद्रकचे तुकडे करून घेतलेत, 12 ते 13 लसणाच्या पाकळ्या व 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेऊन याचं मिक्सरमध्ये वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण आपल्याला कोरडंच तयार करायचं, त्याच्यात पाणी घालायचं नाही आहे. अशा पद्धतीने वाटण तयार करायचं. 6 बटाटे मी इथे उकडून घेतले आहेत. त्याला हाताच्या मदतीने असं चुरून घ्यायचं. बटाटे गरम असतील तर तुम्ही पोटॅटो मॅशरचा वापर केला तरी चालतो किंवा चमच्याने पण त्याला बारीक करू शकतात. हे बघा, अशा पद्धतीने तयार करायचे. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. त्याच्यात 1 चमचा तेल घातलं. तेल तापल्यावरती त्याच्यात आपण 1 चमचा जिरं घालून घेणार आहोत व थोडंसं हिंग घालायचं. तयार केलेलं वाटण याच्यात घालून घेऊया. 1 मिनिट याला छानपैकी परतवून घ्यायचं. अर्धा चमचा हळद पावडर घालायची, त्यालासुद्धा अर्धा मिनिट तरी परतवून घ्यायचं. चुरून टाकलेले बटाटे टाकायचेत. छान त्याला हलवून घ्यायचं, म्हणजे ते लटकणार नाहीत, खाली चिटकणार नाही. चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यावर साधारण 5 मिनिट याला मीडियम गॅसवरती परतवून घ्यायचं आहे. वडापावला लागणारी बटाट्याची भाजी आपली तयार आहे. आता गॅस बंद करायचा व ही भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. मी याच कढईचा वडे तळायला वापर करणार आहे, म्हणून मी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. थोडीशी भाजी पसरवून द्यायची, म्हणजे ती लवकर गार होते. एका भांड्यात हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं आहे. 3 वाटी मी इथं पीठ घेतलं आहे व 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठामुळे वडे खूप कुरकुरीत व छान होतात. अर्धा चमचा हळद पावडर घेतली व 1 चमचा मीठ टाकून हे सगळं कोरडंच मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकून त्याचं आपण बॅटर तयार करणार आहोत. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकायचं, म्हणजे आपल्याला लवकर अंदाज येतो. लक्षात ठेवा, वड्यासाठी लागणारं पीठ आपल्याला जास्त पातळही नाही करायचं, जास्त घट्टही नाही करायचं. अशा पद्धतीने त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची. आता इथे आपली भाजी गार झाली आहे. त्याचे छोटे छोटे गोळे घ्यायचे व त्याचे पेढ्याच्या आकाराचे गोळे घेऊन असे त्याचे टिक्क्या बनवून घ्यायची. हे बघा, तुम्ही गोलही ठेवू शकतात, नाही असं थोडं चपटं केलं तरी चालतं. अशा पद्धतीने मी थोडं चपटच ठेवले आहेत. साधारण 6 बटाट्यामध्ये माझे 14 ते 15 वडे झाले आहेत. हे बघा, असे 15 पॅटीस तयार झालेत. आता हे मी तयार केलेल्या पिठात घालून घेणार आहे. चमच्याच्या मदतीने याला तेलात सोडायचे आहे. हळूवारपणे सोडायचं. तेल जास्त गरमही नाही ठेवायचं. मीडियम गॅसवरती आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने पलटी करून 2 ते 3 मिनिट व्यवस्थित तेलात तळून घ्यायचे. आपले वडे तयार झाले आहेत. आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते. तुम्हाला हाताच्या मदतीने पण कसे तळायचे ते दाखवते आहे. हे बघा, हळूवारपणे सोडायचं, कारण तेल गरम असतं, झटका लागू शकतो. नाहीतर चमच्यानेच तुम्ही वडे तेलात सोडले तरी चालतील. हे बघा, सगळे वडे आपले तळून झाले आहेत. आता वड्यासाठी लागणारी चटणी मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हे पीठ उरलं आहे, आपण हे तेलात सोडून याचे कुरकुरीत असे भजे करून घेणार आहोत. हे बघा, थोडं थोडं सोडायचं. अगदी बाहेर जी गाड्यावरती आपल्याला वडापावची जी लाल चटणी भेटते, सेम तीच चटणी आपण ही घरी तयार करणार आहोत. हे बघा, हे सगळं काढून घेते आहे. अशा पद्धतीने छान कुरकुरीत झालेत. मी तेच मिक्सरचं भांडं घेतलं, त्याला ऑलरेडी मसाला लागलेला होता, तो याच्यात गेला तर टेस्ट छान येते, म्हणून मी ते धुतलं नाही. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची. हे बघा, मिक्सर करून घेतलं.
अशा पद्धतीने आपली लाल चटणी तयार झाली आहे. इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याला मध्ये असं कापून घेतलं आणि तेलात तळून घेतले आहेत. आता या तळलेल्या मिरच्यांना वरून मीठ लावून घ्यायचं, छान चोळून घ्यायचं. वडापाव कसा तयार करून दाखवते मी तुम्हाला. पावाचे असे 2 भाग केले, त्याच्यामध्ये लाल चटणी लावायची. आपला वडा त्याच्यात टाकायचा, हे बघा, आणि एक हिरवी मिरची. बस, आता महाराष्ट्रात असलेला फेमस वडापाव आपला तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, रेसिपी बनवून नक्की ट्राय करा. परत भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.